असं घर पिकलो आमचं पहिलं मेहनतीचं. थँक्यू मंडळी म्हणू. थँक्यू मंडळी मंडळींका थँक्यू कित्याक थँक्यू हा आमचं घर पिकलो तो. कोण येणार ना पोरा बलिलो ते येणार ना अशी खातेली होती 4 काढून ठेवली. खावच्यासाठी बोलायलेलं हो ना खातेली होती माझ्या दिवाळीची. आता दिल खायत म्हणून. सो कष्टाची हो आपल्या कष्टाची. अच्छा. पहिली द्यावं त्याचं. द्यावाक ते हो किती 25 हो. ये मज्जा. 5, 8, 10, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 असं 30 घर. ती म्हणा मागा द्यावा. जेव्हा ही आणि ही पहिली मग द्यावा सगळा द्यावा दे. बघा ते